सांजे घरी चोरांनी मारला डल्ला, 1.5 लाख रुपये व पिस्तूल चोरी गेल्याची चर्चा। शहादा येथील दीनदयाळ नगर सारंगखेड्याला कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान खंडू कोळी यांच्या घरी चोरांनी डल्ला मारत 1.5 लाख रुपये व बंदूक चोरी गेल्याची घटना घडली आहे। ही घटना दिनांक 13 रोजीच्या सुमारास रात्री चोरांनी दरवाजा तोडून 1.5 लाख रुपये रक्कम व पिस्तूल चोरून नेला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे। या घटनेमुळे सर्वसामान्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला आहे की तो म्हणजे पोलिसांच्या घरी जर चोरी होत असेल तर सर्वसामान्यांचं काय। दरम्यान भगवान कोळी हे बाहेर गावी गेल्यामुळे ही घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे। यामुळे शहरात घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे। सदरच्या घटनेमुळे पोलीस प्रशासन खडबडून जागे झाल्याचे एकंदरीत चित्र पाहायला मिळत आहे। या घटनेकडे जिल्हा पोलीस अधीक्षक आर.प. पाटील काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे। पुढील तपास मोरे साहेब करीत आहेत। एबीपी माझ्यासाठी शहादा प्रतिनिधी मिलिंद निकम।